बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी सेट ऑफ आणि काउंटर क्लेम ह्या दोन संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यांचा उल्लेख ऑर्डर 8 मध्ये तर आलेला आहेच. ऑर्डर 8च्या संदर्भामध्ये आपण चर्चा करत असताना सेट ऑफ आणि काउंटर क्लेम यांची चर्चा त्या ठिकाणी केली होती. पण कदाचित तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा सेट ऑफ आणि काउंटर क्लेम यांच्यावरती वेगवेगळ्या शॉर्ट नोट म्हणा किंवा 10 मार्काचा प्रश्न दोन्ही मिळून जो आहे तो विचारला जाऊ शकतो. आणि मग त्या दृष्टीने ह्या संकल्पना समजून घेणं हे गरजेचं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण ह्या दोन संकल्पना काय आहेत, त्यांच्या तरतुदी काय आहेत, त्या काय बोलतात, दोन्हीमधला फरक काय आहे, हा थोडक्यात या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि मग वेळ मिळालाच तर एखादी शॉर्ट नोट, दुसरी एखादी संकल्पना विषयाच्या अनुषंगाने ती पण विचारात घेण्याचा प्रयत्न करू. तर बघा, सेट ऑफ आणि काउंटर क्लेम जे आहेत तर सेट ऑफला आपण मराठीमध्ये वजावट असं म्हणू शकतो आणि काउंटर क्लेम म्हणजे प्रति हक्क मागणे या अनुषंगाने आपण मराठीमध्ये त्यांचा अर्थ घेऊ शकतो. तर सुरुवातीला आपण सेट ऑफ म्हणजे नेमका काय, ऑर्डर 8 मध्ये जे आहे तर त्याची तरतूद कोणत्या रूल मध्ये करण्यात आली, त्याच्या संदर्भात ते रूल काय बोलतात, आणि काउंटर क्लेम हा सुद्धा ऑर्डर 8 चा भाग आहे, तर त्या संदर्भातली तरतूद काय सांगते हे वन बाय वन आपण लक्षात घेऊ. सुरुवातीला आपण सेट ऑफ ही संकल्पना समजून घेऊया. बघा, सेट ऑफच्या संदर्भामध्ये प्रास्ताविक कशा पद्धतीने केलं जाऊ शकतं किंवा इंट्रोडक्टरी पार्ट तुम्ही काय सांगू शकता की सेट ऑफ इज अ क्लेम सेट अप बाय द डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ. व्हॉट इज मीन बाय सेट ऑफ? सेट ऑफ इज अ क्लेम सेट ऑफ इज अ क्लेम सेट अप बाय द डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ. प्रतिवादीने वादीच्या विरोधामध्ये जो सेट ऑफ केला गेलेला जो काही क्लेम आहे, जो दावा आहे, तर त्याला सेट ऑफ असं म्हटलं जातं. म्हणजे हा दावा कोण सेटअप करतं, तर प्रतिवादी वादीच्या विरोधामध्ये सेटअप करतो, त्याला म्हणायचंय सेट ऑफ म्हणजे वजावट. मग काय वजावट करायची आहे, तर उदाहरणार्थ आपण असं म्हणू शकतो, समजा रिकव्हरी चा सूट हा वादीने दाखल केला. समजा वादीला प्रतिवादीकडून 20,000 रुपये घ्यायचे आहेत, प्लेंटिफला डिफेंडंट कडून 20,000 रुपये घ्यायचे आहेत, आणि ते 20,000 रुपये घेण्यासाठी या प्लेंटिफने कोर्टामध्ये दावा दाखल केला. आणि त्याच दाव्यामध्ये मग तो प्रतिवादी जो म्हणतो की बाबा तू 20,000 रुपये माझ्याकडून जे मागतोय, पण तुला 15,000 रुपये मला द्यायचे आहेत. कोण म्हणतो असा? प्रतिवादी म्हणतो. कारण वादी प्रतिवादीकडून 20,000 रुपये घेणं आहे, त्या अनुषंगाने दावा दाखल करतो, आणि प्रतिवादी त्या ठिकाणी म्हणतो की मला सुद्धा तुझ्याकडून 15,000 रुपये घेणं आहे. मग प्रतिवादी त्याच दाव्यामध्ये जो वादीने दावा दाखल केलाय त्याच दाव्यामध्ये प्रतिवादी म्हणेल की मला वादीकडून जे आहे ते 15,000 रुपये येणं आहे, तर ते 15,000 रुपये वजावट करून घ्यावी आणि राहिलेले 5,000 रुपये जे आहेत ते मी त्याला देईल. म्हणजे अशा पद्धतीचा क्लेम जेव्हा हा प्रतिवादी त्या वादीच्या विरोधामध्ये करतो आणि हे मॅटर सेटअप करतो, याला म्हणायचंय सेट ऑफ. ACTOFF याला म्हणायचं सेट ऑफ. मराठीमध्ये त्याला म्हणतो आपण वजावट. मग कोण वजावट करून देतोय, तर हा प्रतिवादी, ज्याला वादीकडून 15,000 रुपये येणं आहे, आणि वादी म्हणतो की मला प्रतिवादीकडून 20,000 रुपये घ्यायचे आहेत. मग प्रतिवादी म्हणतो की ठीक आहे, तुला माझ्याकडून 20,000 घ्यायचे ना, मलाही तुझ्याकडून 15,000 येणं आहे, मग ते 15,000 मायनस कर आणि राहिलेले 5,000 मी तुला देतो. अशी कोर्टाची परवानगी घेऊन प्रतिवादी वादीने दाखल केलेल्या दाव्यामध्येच जेव्हा ते प्रकरण सेट ऑफ करतो. ओके, सो इट इज ए क्रॉस क्लेम मेड बाय द डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ. बघा, आता आपण त्याला दुसऱ्या शब्दात काय म्हणू शकतो, इट इज अ क्रॉस क्लेम म्हणजे वादीने जो क्लेम केला त्याच्या विरोधात, त्याच्या विरोधी असणारा क्लेम मेड बाय डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ, वादीच्या विरोधात प्रतिवादीने केलेला दावा. पण आता तो दावा म्हणजे काउंटर क्लेम नाही. हे सेट ऑफ फक्त जे काही मनी रिकव्हरीचे जे सूट असतात त्याच्यामध्येच असतो, आणि काउंटर क्लेम हा दुसऱ्या मनी रिकव्हरीच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही प्रकरणाच्या संदर्भामध्ये असतो. म्हणून काउंटर क्लेम हा सेपरेट दावाच असतो. पण तुमच्या हा सेट ऑफ जो आहे हा सेपरेट दावा नाहीये, त्याला फक्त आपण सोयीसाठी म्हटलं गेलं इट इज अ क्रॉस क्लेम. आपल्या सोयीसाठी त्याला म्हटलं आपण क्रॉस क्लेम. म्हणजे वादी जे म्हणतो की मला प्रतिवादीकडून 20,000 यायच्यात, प्रतिवादी सुद्धा म्हणतो की मला वादीकडून 15,000 यायच्यात, म्हणजे एकमेकाच्या विरोधात केले गेले ते क्लेम. म्हणून या ठिकाणी याला आपण इट इज अ क्रॉस क्लेम मेड बाय द डिफेंडंट अगेन द प्लेंटिफ, where in a suit of recovery of money by the plaintiff, the defendant finds that he has also claim of some amount against the plaintiff, he can claim set off in respect of
द सेड अमाऊंट. बघा आता हे तुम्हाला पुढे जे बोललं गेलं पुढच्या वाक्यामध्ये, व्हेअर इन ए सूट ऑफ रिकव्हरी ऑफ मनी, कोणत्या दाव्यामध्ये, ज्या ठिकाणी पैसे वापस घेण्याचा दावा जो आहे तो दाखल केला जातोय, त्या दाव्यामध्ये प्लेंटिफ जे म्हणतोय की मला प्रतिवादीकडून एवढे एवढे पैसे येणार आहे, त्याची रिकव्हरी आहे. द डिफेंडंट फाइंड्स दॅट ही हॅज ऑल्सो क्लेम, प्रतिवादी सुद्धा त्याला त्या ठिकाणी ते आढळतं की त्याला त्याचा सुद्धा क्लेम आहे ऑफ सम अमाऊंट अगेन द प्लेंटिफ, वादीकडून त्याला काही येणं आहे, हे हे जे आहे ते निदर्शनास येतं कोणाच्या, प्रतिवादीच्या. मग ही कॅन क्लेम सेट ऑफ, मग हा प्रतिवादी त्या ठिकाणी काय करतो, क्लेम करतो की हा माझा अधिकार आहे, सेट ऑफ इन रिस्पेक्ट ऑफ द सीड अमाऊंट, त्याची जी रक्कम वादीकडून त्याला येणं आहे तर ती निश्चित करावी, ती सेट ऑफ करावी, असा क्लेम प्रतिवादी त्या दाव्यामध्ये करू शकतो. सो सेट ऑफ कॅन बी क्लेम्ड बाय द डिफेंडंट इन द सेम केस अँड देअर इज नो नीड टू फाईल फ्रेश सूट बाय द डिफेंडंट. जो दावा वादीने दाखल केलेला आहे त्याच दाव्यामध्ये प्रतिवादी काय म्हणतो की मला जे काही वादीकडून येणं आहे ते सुद्धा या ठिकाणी सेटअप करावं. मग त्यासाठी प्रतिवादीला वादीच्या विरोधामध्ये वेगळा दावा दाखल करण्याची गरज नाही. प्रतिवादी वादीच्या विरोधात जेव्हा वेगळा दावा दाखल करतो त्याला आपण काउंटर क्लेम म्हणतो. काउंटर क्लेम आणि सेट ऑफ मध्ये असलेला फरक हा नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी जे म्हटलं की सेट ऑफ कॅन बी क्लेम्ड बाय द डिफेंडंट, प्रतिवादी सेट ऑफ जो आहे तो क्लेम करतो इन द सेम केस, कोणत्या केसमध्ये, जी वादीने दाखल केली त्याच केसमध्ये. अँड देर इज नो नीड टू फाईल फ्रेश सूट बाय द डिफेंडंट, प्रतिवादीने दुसरा दावा दाखल करण्याची त्या ठिकाणी गरज नाही. तर असा इंट्रोडक्टरी पार्ट तुम्ही सेटअपच्या अनुषंगाने या ठिकाणी सांगू शकता. मग या सेटअपच्या संदर्भामध्ये काय तरतूद आहे, ते ती तरतूद तुम्ही ऑर्डर 8 रूल 6 च्या माध्यमातून लक्षात घेणं गरजेचं आहे. मग ऑर्डर 6 रूल नाही ऑर्डर 8 रूल 6 त्यामध्ये पुन्हा सब रूल 1 आणि 2 दिले गेलेत आणि त्याच्या माध्यमातून मग या संदर्भात भाष्य केलेलं बघायला मिळतं. तर सुरुवातीला समजून घेऊया हा सेट ऑफ ऑर्डर 8 रूल 6 मध्ये काय म्हटलं गेलं. द प्रोव्हिजन्स रिलेटिंग टू सेट ऑफ कॅन बी डिस्कस्ड अकॉर्डिंग टू सब रूल 1 ऑफ ऑर्डर 8 रूल 6. मग सब रूल 1 काय म्हणतो, व्हेअर इन ए सूट फॉर द रिकव्हरी ऑफ मनी द डिफेंडंट क्लेम्स टू सेट ऑफ अगेन द प्लेंटिफ्स डिमांड एनी असर्टेन्ड सम ऑफ मनी legally recoverable by him from the plaintiff, no not exceeding the pecuniary limits of the jurisdiction of the court, and both parties feel the same character as they feel in the plaintiff's suit. The defendant may, at the first hearing of the suit, but not afterwards, unless permitted by the court, present a written statement containing the particulars of the debt sought to be set off. बघा ऑर्डर 8 रूल 6 सब रूल 1 मध्ये म्हटलं की व्हेअर इन ए सूट फॉर द रिकव्हरी ऑफ मनी, जेव्हा वादी प्रतिवादीच्या विरोधामध्ये पैसे वापस घेण्याचा दावा दाखल करतो, द डिफेंडंट क्लेम्स टू सेट ऑफ अगेन द प्लेंटिफ, मग त्याच दाव्यामध्ये हा प्रतिवादी सेट ऑफ साठी जो आहे तो दावा दाखल करू शकतो. दावा दाखल करतो म्हणजे त्याचं म्हणणं त्या ठिकाणी जो आहे तो मांडेल. डिमांड एनी असर्टेन्ड सम ऑफ मनी लिगली रिकव्हरेबल बाय हिम फ्रॉम द प्लेंटिफ, मग प्रतिवादी त्याचं म्हणणं त्या ठिकाणी मांडेल की मला सुद्धा अशी ठराविक रक्कम ही वादीकडून येणं आहे. म्हणजे प्रतिवादीकडून ठराविक रक्कम येणं यासाठीच वादीने दावा दाखल केलेला असतो. त्याच दाव्यामध्ये प्रतिवादी म्हणणं मांडेल की मला सुद्धा या वादीकडून ठराविक स्वरूपाची रक्कम जी आहे ती येणं आहे. नॉट एक्सिडिंग द पेक्युनरी लिमिट्स ऑफ द ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट, त्या कोर्टाचं पेक्युनरी ज्युरिडिक्शन जे आहे त्या ज्युरिडिक्शनच्या अंतर्गत येणारी ती रक्कम असावी, वादीची आणि प्रतिवादीची सुद्धा, त्याच्यापेक्षा ती जास्त नसावी. पेक्युनरी ज्युरिडिक्शन म्हणजे काय, कनिष्ठ न्यायालयाचं पेक्युनरी ज्युरिडिक्शन म्हणजे पैशाविषयक अर्थविषयक ज्युरिडिक्शन कार्यक्षेत्र. मग तुमचा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या न्यायालयाला 5 लाखापर्यंतचे मॅटर हाताळण्याचा अधिकार आहे आणि 5 लाखापासून तर 1 कोटीपर्यंतचे मॅटर हे तुमच्या वरिष्ठ दिवाणी न्यायालय त्याच्याकडे चालतात. म्हणजे झालं त्यांचं पेक्युनरी ज्युरिडिक्शन. मग हे जे काही रक्कम आहे ना, म्हणजे जी रिकव्हरी करण्यासाठी दावा वादीने दाखल केला किंवा प्रतिवादी त्याच्यामध्ये म्हणतो की ही ठराविक रक्कम मला वादीकडून येणं आहे, तर ही रक्कम कोणत्याही परिस्थितीत त्या न्यायालयाचं पेक्युनरी ज्युरिडिक्शन जेवढं आहे त्याच्यापेक्षा जास्त नसावी. अँड बोथ पार्टीज फील द सेम कॅरेक्टर ॲज दे फील इन द प्लेंटिफ सूट. आता या ठिकाणी दोन्ही पार्ट्यांचं रिलेशनशिप हे कशा पद्धतीचं असेल, म्हणजे जेव्हा वादी दावा दाखल करतो तर त्यावेळेला वादी आणि प्रतिवादी ह्या दोघांमध्ये जे काही रिलेशन अस्तित्वात येतात, तर त्याच पद्धतीचे रिलेशन हे जेव्हा सेटअप केला जातो तर त्या सेटअप मध्ये सुद्धा तेच रिलेशन कायम असलेले बघायला मिळतात. याच्यामध्ये रिलेशनशिप बदलत नाही, रिलेशनशिप आहे तीच त्या पद्धतीने राहते. आणि मग पुढे म्हटलं गेलं द डिफेंडंट मे ऍट द फर्स्ट हिअरिंग ऑफ द सूट,
बट नॉट आफ्टरवर्ड्स. मग हा जो काही प्रतिवादी आहे, जेव्हा पहिली सुनावणी त्या वादीने दाखल केलेल्या दाव्याची पहिली सुनावणी असेल, त्यावेळी हा सेट ऑफच्या संदर्भामध्ये अर्ज करू शकतो किंवा न्यायालयाला त्या सेट ऑफ करावं या संदर्भात जे आहे तो मागणी करू शकतो. बट नॉट आफ्टरवर्ड्स अनलेस परमिटेड बाय द कोर्ट. कोर्टाच्या परवानगीने पहिली सुनावणी झाल्याच्या नंतरही सुद्धा तो सेट ऑफ जो आहे मागू शकतो. पण त्याने पहिल्या सुनावणीच्या वेळी किंवा त्याच्या अगोदरच सेट ऑफ मागावा हे अपेक्षित आहे. आणि मग जर पहिल्या सुनावणीच्या नंतर जर त्याला सेट ऑफ मागायचा असेल, त्याची परवानगी घ्यावी लागेल आणि कोर्टाने परवानगी दिली तरच तो सेट ऑफ मागू शकतो. द प्रेझेंट रिटर्न स्टेटमेंट कंटेनिंग द पर्टिक्युलर्स ऑफ द डेप्ट सॉट टू बी सेट ऑफ. मग या प्रतिवादीने त्या रिटर्न स्टेटमेंटमध्ये तशा पद्धतीचं म्हणणं मांडावं की ही एवढी एवढी जी काही रक्कम आहे ही मला वादीकडून येणं आहे आणि मग त्याचं सेटअप करावं, म्हणजेच तो सेट ऑफ जो आहे तो करून द्यावा, असं तुम्हाला ऑर्डर 8 रूल 6 सब रूल 1 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. मग अशा पद्धतीने सेट ऑफचा क्लेम हा प्रतिवादी वादीच्या विरोधात दाखल करू शकतो. हा दाखल करण्यासाठी काय कंडिशन आहे, सेट ऑफसाठी काय गोष्टी गरजेच्या आहेत, तर या ठिकाणी सर्वसाधारणपणे 7 गोष्टी या विचारात घेणं गरजेचं आहे. त्या 7 कंडिशन सॅटिस्फाईड जर झाल्या तर सेट ऑफ जो आहे तर तो दाखल करता येऊ शकतो असं आपण म्हणू शकतो. मग काय कंडिशन्स आहेत त्या, तर त्यातली पहिली कंडिशन बघा, द सूट मस्ट बी फॉर रिकव्हरी ऑफ मनी. दावा जो असला पाहिजे तो कशासाठी असला पाहिजे, फॉर रिकव्हरी ऑफ मनी. पैसे वापस घेण्याच्या संदर्भात तो दावा असला पाहिजे, पहिली कंडिशन. दुसरी कंडिशन, द सम ऑफ मनी मस्ट बी असर्टेनेबल. जी काही रक्कम आहे तर ती असर्टेन करता आली पाहिजे, ती म्हणजे नेमकी किती आहे, मोगम स्वरूपाची नसावी, किती रक्कम घ्यायची आहे हे त्या ठिकाणी ते क्लिअर असलं पाहिजे. तिसरी कंडिशन, सच सम्स मस्ट बी लिगली रिकव्हरेबल. आता जी काही रक्कम त्याला वसूल रिकव्हर करण्यासारखी म्हणजे वसूल करण्यायोग्य असली पाहिजे. जर ती वसूल करण्यायोग्य असेल तर हा रिकव्हरीचा दावा दाखल करता येणार नाही. आणि म्हणून ती जी काही रक्कम आहे तर ती रिकव्हरेबल असणं गरजेचं आहे. नंबर 4, इट मस्ट बी रिकव्हरेबल बाय द डिफेंडंट. आणि ती रिकव्हर कोण करू शकतो, म्हणजे जसा प्लेंटिफ करू शकतो तशाच पद्धतीने हा डिफेंडंट जो आहे तर तो सुद्धा वादीच्या विरोधामध्ये ती वसूल करता येण्याच्या तो लायकीचा असला पाहिजे. म्हणजे ती प्रतिवादीकडून रिकव्हर करता आली पाहिजे, मग ती करण्यायोग्य असली पाहिजे. नंबर 5, इट मस्ट नॉट एक्सीड पेक्युनरी ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट. आता ही जी काही रक्कम आहे जी प्रतिवादीला वादीकडून घ्यायची आहे, आता ही घेत असताना त्या ठिकाणी ती रक्कम न्यायालयाच्या आर्थिक कार्यक्षेत्रापेक्षा जास्त नसावी. न्यायालयाचे जे काही आर्थिक मर्यादा आहेत ना, आर्थिक मर्यादित कार्यक्षेत्र आहे त्याच्यापेक्षा जास्त रक्कम ती नसावी. ही 5वी अट. नंतर 6वी अट, द मनी मस्ट बी रिकव्हरेबल बाय द डिपेंडंट फ्रॉम द प्लेंटिफ. प्रतिवादीला वादीकडून पैसे वसूल करता येण्याचा अधिकार असला पाहिजे. म्हणजे प्रतिवादी जर समजा खोटा दावा दाखल करत असेल, प्रतिवादीला वादीकडून काही येणंच नसेल आणि तो सेट ऑफचा दावा दाखल करत असेल, तर सेट ऑफ केला जाणार नाही. सेट ऑफ फक्त अशाच परिस्थितीत केला जाईल की ज्या वेळेला प्रतिवादीला वादीकडून नक्की पैसे हे येणं असेल, अशाच वेळेला तो सेट ऑफ करता येईल. नंबर 7, बोथ द पार्टीज मस्ट फील इन द डिफेंडंट्स क्लेम टू सेट ऑफ द सेम कॅरेक्टर ॲज दे फील इन द प्लेंटिफ सूट. जेव्हा हा सेट ऑफचं सेट ऑफ साठीची मागणी हा डिफेंडंट करेल, तर त्यावेळेला या दोघांमधले रिलेशन हे आहे तसेच राहतील. म्हणजे ज्या वेळेला प्लेंटिफने दावा दाखल केला होता त्यावेळेला प्लेंटिफ म्हणून प्लेंटिफच होता आणि प्रतिवादी म्हणून हा डिफेंडंट प्रतिवादीच होता. हे जे काही नातेसंबंध त्यांनी वादीने जेव्हा दावा दाखल केला त्यावेळेला अस्तित्वात आलेले होते, तेच नातेसंबंध म्हणजे आता प्रतिवादीने जरी सेट ऑफचा दावा दाखल केला किंवा सेट ऑफच्या संदर्भात मागणी केली तर त्यावेळेला त्यांच्यामध्ये बदल होणार नाही. आहे तेच नाते त्या ठिकाणी जे आहे ते कायम राहतील. त्या कंडिशन त्या ठिकाणी फुलफिल होणं गरजेचं आहे. अशा 7 कंडिशन असतील तर सेट ऑफ हा ऑर्डर 8 रूल 6 सब रूल 1 च्या अंतर्गत तुम्हाला अशा पद्धतीने करता येऊ शकतो. याच्यावरती एक केस लॉ बघूया. कोफेक्स एक्सपोर्ट्स लिमिटेड वर्सेस कॅनरा बँक AIR 1997, दिल्ली 355. The court held that by the way of set off, defendant can claim his defense as of right. बघा त्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट काय म्हटलं, बाय डिफेंडंट जो आहे त्याचा डिफेन्स ऍज अ ऑफ राईट, म्हणजे सेट ऑफ जो काय हा डिफेंडंटचा क्लेम आहे आणि मग त्याचा तो बचावाचा राईट म्हणून किंवा अधिकार म्हणून तो त्या ठिकाणी जो आहे तो दाखल करू शकतो किंवा तो घेऊ शकतो. ही कॅन प्ली ही सेट ऑफ बिफोर द कोर्ट ऍज अन इंडिपेंडंट ऍक्शन. ही कॅन प्ली ही सेट ऑफ,
तो न्यायालयाच्या पुढे एक इंडिपेंडंट ऍक्शन म्हणून हा सेट ऑफ जो आहे तो क्लेम करू शकतो. तशा पद्धतीचा अधिकार त्याला असलेला या ठिकाणी जो आहे तो बघायला मिळतो. त्यानंतर दुसरी केस आहे की मेसर्स मारुती उद्योग लिमिटेड वर्सेस ब्लू स्टार लिमिटेड AR 1995 पंजाब अँड हरियाणा 45 असं त्या केसचं सायटेशन आहे. आणि मग त्या केसमध्ये म्हटलं गेलं सेट ऑफ कॅन बी क्लेम्ड इन रिकव्हरी प्रोसिडिंग्स इनिशिएटेड ऍट द इन्स्टन्स ऑफ वुंड अप कंपनी. काय म्हटलं, सेट ऑफ जो आहे हा केव्हा क्लेम केला जाऊ शकतो? इन रिकव्हरी प्रोसिडिंग्स इनिशिएटेड ऍट द इन्स्टन्स ऑफ वुंड अप कंपनी. एखादी कंपनी आता एक गुंडाळी जाणार आहे आणि मग त्यावेळेला ती गुंडाळी जात असताना त्या कंपनीकडून जे काही समजा सेट ऑफ करून घेणं गरजेचं आहे, तर त्याही वेळेला अशा पद्धतीने हा सेट ऑफचा दावा जो आहे तो दाखल केला जाऊ शकतो, असं तुम्हाला या दुसऱ्या केसच्या माध्यमातून बघायला मिळतं. आता रूल 1 मध्ये सेट ऑफ टू बी गिवन इन रिटर्न स्टेटमेंट हे ऑर्डर्स 8 रूल 6 सब रूल 1 मध्ये सांगितलं होतं. सब रूल 1 म्हणत होता की पर्टिक्युलर्स ऑफ सेट ऑफ टू बी गिवन इन रिटर्न स्टेटमेंट, की प्रतिवादीने त्याचं जे काही डब्ल्यू दाखल केलं जाईल तर त्याच्यामध्ये हा तपशील वजावटीचा किंवा सेटअपचा असला पाहिजे, असं ऑर्डर 8 रूल 6 सब रूल 1 म्हणत होता. आता सब रूल 2 मध्ये ऑर्डर 8 रूल 6 सब रूल 2 मध्ये तुम्हाला सांगितलं इफेक्ट ऑफ सेट ऑफ. सेट ऑफचा परिणाम काय होईल तो परिणाम तुम्हाला सब रूल 2 मध्ये सांगितला. आणि मग त्या अनुषंगाने बोलताना म्हटलं गेलं द रिटर्न स्टेटमेंट शॅल हॅव द सेम इफेक्ट ॲज ए प्लेंट इन ए क्रॉस सूट so as to enable the court to pronounce a final judgment in respect both of the original claim and of the set off, but this shall not affect the lien upon the amount decreed of any pleader in respect of the cost payable to him under the decree. आता या अनुषंगाने ऑर्डर 8 जे आहे रूल 6 जो आहे त्या रूल 6 मध्ये सब रूल 2 जो आहे तर त्या सब रूल 2 मध्ये म्हटलं की वजावटीचा प्रभाव काय असेल, इफेक्ट ऑफ सेट ऑफ. मग हा इफेक्ट ऑफ सेट ऑफ सांगत असताना त्या ठिकाणी म्हटलं की मूळ हक्क मागणीच्या आणि वजावटीच्या संबंधात हा अंतिम निर्णय जो आहे न्याय निर्णय हा आधी घोषित करणं न्यायालयाला जर शक्य व्हावं त्यासाठी ते प्रतिवाद पत्र जे आहे म्हणजे उलट दाव्यामधील म्हणजे काउंटर आपला सेट ऑफ जो आहे त्या सेट ऑफ मध्ये जे प्रतिवाद म्हणजे रिटर्न स्टेटमेंट जे दाखल केलं दाव्यामधील वादपत्राप्रमाणेच परिणामकारक होईल. मात्र त्याच्यामुळे हुकुमनाम्या अन्वये कोणत्याही प्लेडरला येणे असलेल्या दाव्या खर्चाच्या रकमेच्या संदर्भात त्याचा हुकुमनाम्यावरील रकमेवर जो धारणाधिकार असेल त्यावर परिणाम होणार नाही. म्हणजे या ठिकाणी हा इफेक्ट ऑफ सेटअपचा सांगत असताना तुम्हाला काय म्हटलं होतं, द रिटर्न स्टेटमेंट शाल हॅव द सेम इफेक्ट. काय इफेक्ट आहे, ऍज अ प्लेंट इन ए क्रॉस सूट सो ॲज टू एनेबल द कोर्ट टू प्रोनाऊन्स अ फायनल जजमेंट. म्हणजे अंतिम निर्णय देण्याच्या अनुषंगाने वादीने जो दावा दाखल केला आहे तर त्याच पद्धतीचं स्टेटस हे सेट ऑफचं सुद्धा आहे. कारण सेट ऑफ कोण दाखल करतो, तर प्रतिवादी दाखल करतो. म्हणजे जो इम्पॉर्टन्स जे स्टेटस हे वादीने दाखल केल्या गेलेल्या प्लेंटला आहे तेच स्टेटस प्रतिवादीने दाखल केलेल्या सेट ऑफला सुद्धा आहे. आणि मग ह्या दोन्ही गोष्टी आहेत तिथंच राहतील, त्याच पद्धतीने राहतील की जेणेकरून न्यायालयाला त्या ठिकाणी काय करता येईल, जजमेंट प्रोनाऊन्स करता येईल इन रिस्पेक्ट ऑफ बोथ ऑफ द ओरिजिनल क्लेम अँड ऑफ द सेट ऑफ. म्हणजे दोघांचे जे ओरिजिनल क्लेम आहेत, कारण वादी त्या ठिकाणी म्हणतोय की मला एवढी रक्कम त्याला रिकव्हर करायची आहे प्रतिवादीकडून, प्रतिवादी म्हणतो की वादी सुद्धा मला काही देणं लागतं. आणि मग ते दोघांचे ओरिजिनल क्लेम सेटअप फायनली सेटअप करण्यासाठी या ठिकाणी न्यायालयाला हे दोन्ही जे आहेत ते ओरिजिनल कॅरेक्टरचे म्हणजे दावा आणि प्रतिवाद पत्र म्हणून जे आहे ते विचारात घेतलं जाईल. बट धिस शाल नॉट अफेक्ट द लीन. मग ही गोष्ट कशावर परिणाम करणार नाही, अफेक्ट द लीन अपॉन द अमाऊंट डिक्रीड ऑफ एनी प्लीडर इन रिस्पेक्ट ऑफ द कॉस्ट पेएबल टू हिम अंडर द डिक्री. हुकुमनाम्याच्या माध्यमातून एखाद्या प्लीडरला जी काही रक्कम देणं लागतं तर त्या रकमेवर जर समजा त्या ठिकाणी काही व्याज असेल तर त्या व्याजावरती किंवा त्या धारणा अधिकारावरती प्लीडरचा जो काही धारणा अधिकार आहे ना डिक्रीच्या माध्यमातून त्याला जे काही कॉस्ट त्या ठिकाणी मिळणं अपेक्षित होतं तर त्या धारणाधिकार म्हणजे त्या लीन वरती कोणताही परिणाम होणार नाही. त्याचा जो काही लीन आहे किंवा त्याचा जो काही धारणाधिकार आहे तर तो आहे तसाच राहील. अशा पद्धतीचा परिणाम तुम्हाला या ठिकाणी या दुसऱ्या मुद्द्याच्या अनुषंगाने म्हणजे ऑर्डर 8 रूल 6 सब रूल 2 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. याच्यावरती कॉमेंट देत असताना या ठिकाणी म्हटलं वेन
द डिफेंडंट प्लीड सेट ऑफ ही इज पुट इन टू पोझिशन ऑफ प्लेंटिफ ॲज रिगार्ड द अमाऊंट क्लेम बाय हिम. बघा आता सेट ऑफ कोण क्लेम करतो, तो डिफेंडंट करतो. आणि म्हणून त्या अनुषंगाने म्हटलं गेलं की वेन द डिफेंडंट प्लीड सेट ऑफ ही इज पुट, डिफेंडंटला कुठे ठेवलं जातं, पुट इन टू पोझिशन ऑफ ए प्लेंटिफ ॲज रिगार्ड द अमाऊंट क्लेम बाय हिम. म्हणजे आता जेव्हा प्रतिवादी वादीच्या विरोधामध्ये सेट ऑफ क्लेम करतो, तर प्रतिवादी वादीच्या जागी आलेला तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतो. देअर आर नाऊ टू सूट्स, वन बाय द प्लेंटिफ अगेन द डिफेंडंट अँड अदर बाय द डिफेंडंट अगेन द प्लेंटिफ. म्हणजे आता आपल्या सोयीसाठी आपण म्हणतोय ना, दावा तो एकच असतो, एकाच दाव्यात प्रतिवादी सेट ऑफ मागतो. पण आता या ठिकाणी जे म्हटलं गेलं की नाऊ देअर आर टू सूट्स, वन बाय द प्लेंटिफ अगेन द डिफेंडंट अँड अदर बाय द डिफेंडंट अगेन द प्लेंटिफ. एकमेकाच्या विरोधात ते आहेत असं आपण सोयीसाठी या ठिकाणी समजून घेतो. अँड दे आर ट्राईड टुगेदर, आणि हे एकत्ररित्या एकाच दाव्यामध्ये जे आहे ते विचारात घेतले जातात, ते ट्राय केले जातात. ए सेपरेट सूट नंबर इज नॉट गिवन टू ए सेट ऑफ. सेपरेट सूट नंबर त्या ठिकाणी त्या सेट ऑफ साठी दिला जात नाही. वादीने जो दावा दाखल केला त्याचाच भाग म्हणून त्याला विचारात घेतलं जातं. इवन दो प्लेंटिफ सूट इज डिसमिस्ड, इट डज नॉट अफेक्ट क्लेम फॉर सेट ऑफ बाय द डिफेंडंट. आता वादीचा दावा जर समजा कोर्टाने नाकारला, मग प्रतिवादीने ज्याच्यामध्ये सेट ऑफ क्लेम केला होता तो सुद्धा नाकारला जाईल का? तर त्या ठिकाणी सेट ऑफ वरती कोणताही परिणाम होणार नाही. सेट ऑफ मध्ये प्रतिवादीचं जे काही म्हणणं आहे की मला एवढी एवढी रक्कम वादीकडून येणं अपेक्षित आहे, आणि ती जर जेन्युइन असेल तर त्याच्यावरती कुठलाही परिणाम होणार नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. तर ही आतापर्यंत आपण केलेली चर्चा ही ऑर्डर 8 रूल 6, त्या रूल 6च्या अंतर्गत सब रूल 1 ज्याच्यामध्ये पर्टिक्युलर्स ऑफ सेट ऑफ टू बी गिव्हन इन रिटर्न स्टेटमेंट याबाबत बोललं, आणि ऑर्डर 8 रूल 6 सब रूल 2 मध्ये इफेक्ट ऑफ सेट ऑफ काय असेल त्याच्याबाबत बोललेलं आपल्याला बघायला मिळतं. तर अशा पद्धतीच्या ह्या तरतुदी सेट ऑफच्या संदर्भात असलेल्या आपण विचारात घेतल्या. त्यानंतर आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे आहे काउंटर क्लेम. मग या काउंटर क्लेमला आपण मराठीमध्ये प्रति हक्क मागणी असं म्हणू शकतो. काउंटर क्लेम म्हणजे काय? प्रति हक्क मागणी. आता ही प्रति हक्क मागणी नेमकी काय आहे आणि त्याच्यासाठीची काय तरतूद आहे? तर जसं ऑर्डर 8 मध्ये रूल 6 हा सेट ऑफच्या संदर्भात बोलतो, त्याच ऑर्डर 8 मध्ये रूल 6 ला ही अमेंडमेंट केली गेली, आणि त्या अमेंडमेंटच्या माध्यमातून 6A 1976 ला ही दुरुस्ती झाली, आणि 6A काउंटर क्लेमच्या अनुषंगाने ती दुरुस्ती तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळते. मग ऑर्डर 8 रूल 6, मग रूल 6 ला 6A ते 6G अशा पद्धतीच्या दुरुस्त्या या 1976 ला तुमच्या ऑर्डर 8 ला CPCच्या अंतर्गत केल्या गेलेल्या ज्या बघायला मिळतात. आणि मग 6 कशा संदर्भात बोलतो, तो सेट ऑफ संदर्भात बोलतो रूल. 6A to G हा काउंटर क्लेमच्या संदर्भात बोलतो, हे लक्षात घ्या. आणि म्हणून काउंटर क्लेमला आपण मराठीमध्ये म्हटलो की प्रति हक्क मागणी. मग आता ह्या काउंटर क्लेमच्या संदर्भात प्रास्ताविक कशा पद्धतीचं असू शकतं, इंट्रोडक्शन काय असू शकतं, तर ते आपण त्याबाबत बोलताना असं म्हणता येईल, काउंटर क्लेम इज ए क्रॉस ऍक्शन टेकन बाय द डिफेंडंट अगेन द प्लेंटिफ. काउंटर क्लेम हा सेपरेट क्लेम असतो, तो सेट ऑफ सारखा वादीने जो दावा दाखल केला त्याचाच भाग म्हणून रिटर्न स्टेटमेंट म्हणून लक्षात घेतला जात नाही. तर काउंटर क्लेम इज ए क्रॉस ऍक्शन टेकन बाय द डिफेंडंट अगेन द प्लेंटिफ. प्रतिवादीने वादीच्या विरोधात घेतलेली ती ऍक्शन आहे, क्रॉस ऍक्शन आहे, आणि म्हणून ती वादीने जो दावा दाखल केला त्याच्यातच नाही विचारात घेतली जात. तर प्रतिवादी सेपरेट पद्धतीचा दावा हा वादीच्या विरोधात दाखल करतो, त्याला म्हणायचंय क्रॉस क्लेम किंवा काउंटर क्लेम. इट इज अ क्लेम सेपरेट अँड इंडिपेंडंट फ्रॉम द प्लेंटिफ्स क्लेम. हा, हे दुसऱ्या वाक्य जे म्हटलं ना ते लक्षात घ्या. इट इज अ क्लेम सेपरेट अँड इंडिपेंडंट फ्रॉम द प्लेंटिफ्स क्लेम. वादीने जो दावा दाखल केला त्याच्यापेक्षा वेगळा आणि स्वतंत्र असणारा हा दावा आहे काउंटर क्लेम. डिफेंडंट कॅन एनफोर्स काउंटर क्लेम अगेन द प्लेंटिफ बाय ए क्रॉस ऍक्शन. हा जो काही डिफेंडंट आहे तो हा त्याचा काउंटर क्लेम त्या ठिकाणी एनफोर्स करू शकतो क्रॉस ऍक्शनच्या माध्यमातून प्लेंटिफच्या विरोधामध्ये. असं याचं महत्व हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. इन केस ऑफ काउंटर क्लेम कॉज ऑफ ऍक्शन इज इन फेवर ऑफ डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ. इन केस ऑफ काउंटर क्लेम मध्ये म्हणजे प्रति हक्क मागणीमध्ये कॉज ऑफ ऍक्शन जी आहे तर ती कोणाच्या फेवरमध्ये असते? प्रतिवादी
फेवर मध्ये असते. इन केस ऑफ काउंटर क्लेम कॉज ऑफ ऍक्शन इज इन फेवर ऑफ दाव्यामध्ये कॉज ऑफ ऍक्शन प्लेंटिफच्या बाजूने असते आणि प्रति हक्क मागणीमध्ये किंवा काउंटर क्लेम मध्ये प्रति हक्क मागणी ही प्रतिवादीच्या हक्कामध्ये असलेली या ठिकाणी बघायला मिळते. धस काउंटर क्लेम इज ए क्लेम मेड बाय द डिफेंडंट इन द सूट अगेन्स्ट द प्लेंटिफ. मग म्हणून या ठिकाणी म्हटलं गेलं धस काउंटर क्लेम इज अ क्लेम मेड बाय द डिफेंडंट इन द सूट अगेन्स्ट द प्लेंटिफ. जेव्हा वादी प्रतिवादीच्या विरोधात दावा दाखल करतो तर त्याच दाव्याच्या अनुषंगाने प्रतिवादी वादीच्या विरोधामध्ये वेगळी ऍक्शन घेतो, सेपरेट घेतो आणि ती इंडिपेंडंट असते. म्हणजे वादीनं जो दावा दाखल केला त्याचाच भाग म्हणून त्याला विचारात घेतलं जात नाही. आता या ठिकाणी जर तो शब्दप्रयोग आला ना की बाय द डिफेंडंट इन द सूट अगेन्स्ट द प्लेंटिफ, म्हणजे वादीनं जो दावा दाखल केला त्याच दाव्यामध्ये प्रतिवादी सुद्धा काउंटर क्लेम करेल असं नसतं. तर त्या दाव्याच्या अनुषंगाने हा वेगळा प्रति हक्क मागणीचा दावा डिफेंडंट वादीच्या विरोधात करू शकतो. हे आणि मग हा इंट्रोडक्टरी पार्ट झाल्यानंतर काउंटर क्लेम याच्या संदर्भात असणारी जी काही तरतूद आहे तर ती ऑर्डर 8 रूल 6 मध्ये पुन्हा ते क्लॉजेस A to J, कॅपिटल A to G इथपर्यंत दिले गेलेत, त्यांची चर्चा आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे. व्हॉट इज मीन बाय काउंटर क्लेम हे सांगत असताना आता पुढे द प्रोव्हिजन्स रिलेटिंग टू काउंटर क्लेम कॅन बी डिस्कस्ड इन द फॉलोइंग मॅनर. त्यामध्ये नंबर 1 म्हणजे ऑर्डर 8 रूल 6 सबक्लॉज A काय म्हणतो तो बघा. त्याच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी ज्या गोष्टी बघायला मिळतात त्या आपण विचारात घेऊ शकतो. आणि मग त्याच्या अनुषंगाने म्हटलं गेलं रूल ए मध्ये पुन्हा सबक्लॉजेस 4 सब रूल 4 बघायला मिळतात. पहिला, ए डिफेंडंट इन ए सूट मे इन ऍडिशन टू हिज राईट ऑफ प्लीडिंग ए सेट ऑफ अंडर रूल 6 set up by way of counter claim against the claim of the plaintiff any right or claim in respect of a cause of action accruing to the defendant against the plaintiff either before or after the filing of the suit but before the defendant had delivered his defense or before the time limited for delivering his defense has expired whether such counter claim is in the nature of a claim or damages or not. आता या ठिकाणी हा रूल आपण लक्षात घेतोय. ऑर्डर 8 रूल 6 त्यानंतर सबक्लॉज ए आणि त्याच्यामधला सबरूल 1. मग त्याच्यामध्ये काय म्हटलंय की ए डिफेंडंट इन ए सूट मे, वादीनं जो दावा दाखल केलेला असतो त्या दाव्यात इन ऍडिशन टू हिज राईट ऑफ प्लेडिंग ए सेट ऑफ, म्हणजे त्या दाव्यात प्रतिवादीने सेट ऑफचा जो काही हक्क मागणी केलेली असते त्याच्या जोडीला किंवा इन ऍडिशन अंडर रूल 6 सेट अप बाय वे ऑफ काउंटर क्लेम अगेन्स्ट द क्लेम ऑफ द प्लेंटिफ, प्लेंटिफने जो दावा दाखल केला त्याच्या विरोधामध्ये हा प्रतिवादी रूल 6च्या अंतर्गत जे आहे तर काउंटर क्लेमचा दावा करू शकतो. एनी राईट ऑर क्लेम इन रिस्पेक्ट ऑफ ए कॉज ऑफ ऍक्शन ऍक्रुइंग टू द डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ, वादीच्या विरोधामध्ये जे काही कॉज ऑफ ऍक्शन ऍक्रू होत असेल तर त्याच्या संदर्भातला काउंटर क्लेम हा प्रतिवादी त्या ठिकाणी करेल आयदर बिफोर ऑर आफ्टर द फायलिंग ऑफ द सूट, जो काही दावा दाखल करण्याच्या अगोदर किंवा दावा दाखल केल्याच्या नंतर हा काउंटर क्लेम प्रतिवादी जो आहे तो दाखल करेल. बट बिफोर द डिफेंडंट हॅड डिलिव्हर्ड हिज डिफेन्स और बिफोर द टाइम लिमिटेड फॉर डिलिव्हरिंग हिज डिफेन्स हॅज एक्सपायर्ड. मग हा काउंटर क्लेम प्रतिवादीने कधी दाखल करायचा आहे तर तो म्हटलं गेलं की प्रतिवादीने त्याचा जो काही बचाव आहे तो डिलिव्हर करण्याच्या अगोदर हॅड डिलिव्हर डिफेन्स आहे तो डिलिव्हर करण्याच्या अगोदर ऑर बिफोर द टाइम लिमिटेड फॉर डिलिव्हरिंग, किंवा त्याने बचाव देण्यासाठी जो काही टाइम पिरियड दिला गेलेला आहे तो संपण्याच्या अगोदर त्याने हा काउंटर क्लेम केला पाहिजे. वेदर सच काउंटर क्लेम इज इन द नेचर ऑफ अ क्लेम फॉर डॅमेजेस ऑर नॉट. आता हा जो काही काउंटर क्लेम आहे तो नुकसान भरपाई मागण्याच्या संदर्भात असेल किंवा नसेल, पण तो अशा वेळेला दाखल करणं गरजेचं आहे. हे तुम्हाला सबरूल 1 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. एक प्रोव्हिजो दिला आणि प्रोव्हाइडेड दॅट सच काउंटर क्लेम शाल नॉट एक्सीड द पेक्युनियरी लिमिट्स ऑफ द ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट. आता हा काउंटर क्लेम सुद्धा काय नसला पाहिजे तर तो त्या न्यायालयाचं जे काही पेक्युनियरी ज्युरिडिक्शन आहे त्याच्यापेक्षा जास्त नसला पाहिजे, त्याच्या मर्यादेच्या आतच तो असणं गरजेचं आहे. सबरूल 2 बघूया. सच काउंटर क्लेम शाल हॅव द सेम इफेक्ट ॲज ए क्रॉस सूट
so as to enable the court to pronounce a final judgment in the same suit both on the original claim and on the counter claim. मग हा जो काही काउंटर क्लेम आहे, प्रति हक्क मागणी जी आहे, तर याचा परिणाम काय असेल, तर तो म्हटलं गेलं सेम इफेक्ट ॲज क्रॉस सूट सो ॲज टू एनेबल द कोर्ट टू प्रोनाऊन्स द फायनल जजमेंट. म्हणजे वादीचा जो दावा दाखल केला त्याच पद्धतीने प्रतिवादीचा दावा दाखल झालेला आहे, म्हणजे सेम म्हटलं गेलं त्याला. आणि मग कोर्टाला याच्यावरती एक फायनल जजमेंट जे आहे प्रोनाऊन्स करता येईल. म्हणजे तो ओरिजिनल क्लेम म्हणजे वादीचा आणि काउंटर क्लेम हा प्रतिवादीचा, तर हे एकमेकाच्या विरोधात असणारे क्रॉस ज्याला आपण म्हणू शकतो, तर अशा पद्धतीचे दावे हे त्या दोन्हींना सेम इफेक्ट असेल आणि जेणेकरून मग न्यायालय त्याच्यावरती एकमताने निर्णय जो आहे ते देऊ शकतं. अशा पद्धतीचं स्टेटस त्या दोन्हींचं, वादीचा दावा त्याला ओरिजिनल म्हटलं, प्रतिवादीचा दावा त्याला काउंटर म्हटलं, हे लक्षात घ्या. सबरूल 3, द प्लेंटिफ शाल बी at liberty to file a written statement in answer to a counter claim of the defendant within such period as may be fixed by the court. काय म्हटलं सबरूल 3 मध्ये, प्लेंटिफ शाल बी ॲट लिबर्टी, प्लेंटिफला त्या ठिकाणी स्वातंत्र्य असेल, टू फाईल अ रिटर्न स्टेटमेंट इन आन्सर टू द काउंटर क्लेम. आता रिटर्न स्टेटमेंट प्रतिवादी दाखल करत असतो, पण ज्या वेळेला प्रतिवादी वादीच्या विरोधामध्ये काउंटर क्लेम दाखल करतो, तर त्यावेळेला त्या संदर्भात सबरूल 3 असं म्हणतो, द प्लेंटिफ शाल बी ॲट लिबर्टी, वादीला या ठिकाणी स्वातंत्र्य आहे, टू फाईल अ रिटर्न स्टेटमेंट इन आन्सर टू द काउंटर क्लेम ऑफ द डिफेंडंट. प्रतिवादीने जी प्रति हक्क मागणी केलेली असते तिला उत्तर देण्यासाठी हा वादी रिटर्न स्टेटमेंट दाखल करू शकतो विदिन सच पिरियड ॲज मे बी फिक्स बाय द कोर्ट. न्यायालयाने वादीने प्रतिवादीने दाखल केलेल्या काउंटर क्लेमला उत्तर ठराविक वेळेमध्ये द्यावं असं जर ठरवलं असेल, तर त्या वेळेच्या आत त्या वादीने WS त्याचा काउंटर क्लेमच्या विरोधामध्ये दाखल केला पाहिजे, हा सबरूल 3 मध्ये सांगितलं. सबरूल 4 बघा, द काउंटर क्लेम शाल बी ट्रीटेड ॲज अ प्लेंट अँड गव्हर्न बाय द रूल्स ऍप्लिकेबल टू द प्लेंट्स. प्लेंट दाखल करण्याचा अधिकार प्लेंटिफला असतो आणि WS दाखल करण्याचा अधिकार प्रतिवादीला म्हणजे डिफेंडंटला असतो. आता हा काउंटर क्लेम प्रतिवादी म्हणजे डिफेंडंट दाखल करतो, मग त्या काउंटर क्लेमला काय ट्रीट केलं जातं, सबरूल 4 म्हणतो, द काउंटर क्लेम शाल बी ट्रीटेड ॲज अ प्लेंट अँड गव्हर्न बाय द रूल्स ऍप्लिकेबल टू द प्लेंट्स. तर काउंटर क्लेम प्रतिवादीचा जरी असला तरी त्याला प्लेंट म्हणून गव्हर्न केलं जाईल आणि प्लेंटसाठी जे काय रूल्स लागू होतात तेच रूल्स या ठिकाणी काउंटर क्लेमला लागू होतील. हे तुम्हाला सबक्लॉज ए, रूल 6, सबक्लॉज ए, ऑर्डर 8 याच्यामध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. त्यानंतर आता आपण ऑर्डर 8 रूल 6 सबक्लॉज बी याच्याकडे जाऊया. आणि मग त्या सबक्लॉज बी मध्ये म्हटलं, काउंटर क्लेम टू बी स्टेटेड. या ठिकाणी सबक्लॉज बी जो आहे तो तुम्हाला त्या संदर्भामध्ये काय बोलतो, की काउंटर क्लेम टू बी स्टेटेड म्हणजे प्रति हक्क मागणी जी आहे ती नमूद करणं. नमूद करणं म्हणजे कुठे, तर त्या अनुषंगाने बोलताना म्हटलं, where any defendant seeks to rely upon any ground as supporting a right of counterclaim, he shall, in his written statement, state specifically that he does so by way of counterclaim. तर हे जे काही निवेदन करणं म्हणजे नेमकं काय करणं, त्याने नमूद करणं म्हणजे काय करणं. जो काही प्रतिवादी असतो त्याची प्रति हक्क मागणी जी आहे त्याच्या समर्थनार्थ, म्हणजे तो जर एखाद्या कारणाचा आधार घेऊ पाहत असेल तर त्या प्रति हक्क मागणीच्या स्वरूपामध्ये आपण तसं करत आहोत असं त्याला त्याच्या वादपत्रामध्ये स्पष्टपणे नमूद करणं गरजेचं राहील. हे तुम्हाला सबक्लॉज बी च्या माध्यमातून सांगितलेलं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर सबक्लॉज सी बघा, की एक्सक्लुजन ऑफ काउंटर क्लेम म्हणजे प्रति हक्क मागणी जी आहे ती वगळणं. ऑर्डर 8 रूल 6 सबक्लॉज सी मध्ये म्हटलं प्रति हक्क मागणी वगळणं. मग ते कशा पद्धतीने, where a defendant sets up a counter claim and the plaintiff contends that the claim thereby raised ought not to be disposed of by way of counterclaim, but in an independent suit, the plaintiff may, at any time before issues are settled in relation to the counterclaim, apply to the court for an order that such counterclaim may be excluded, and the court may, on the hearing of such application, make such order as it thinks fit. आता ही प्रति हक्क मागणी वगळणं अशा पद्धतीचा दावा किंवा अशा पद्धतीची मागणी कोण करू शकतो, तर अशी पद्धतीची मागणी वादी करू शकतो. म्हणजे प्रतिवादीने त्याचा प्रतिवादाच्या अनुषंगाने ही प्रति हक्क मागणी जर सादर केली असली आणि त्याच्या माध्यमातून त्याने
ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी क्लेम केलेल्या असतील तर त्या प्रतिवादीने मांडलेल्या प्रति हक्क मागणीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या स्वतंत्र दाव्यामध्ये करायला पाहिजेत असं जर त्या ठिकाणी वादीचं म्हणणं असेल आणि मग प्रति हक्क मागणी संबंधीतील जे काही वादमुद्दे निश्चित करायच्या अगोदरच म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना सेटलमेंट ऑफ इश्यूज, ते सेटलमेंट ऑफ इश्यू हे करण्याच्या अगोदरच येण्यापूर्वी किंवा कोणत्याही वेळी वादी अशा पद्धतीची मागणी की हा जो काही काउंटर क्लेम आहे तो वगळण्यात यावा अशा पद्धतीचा अर्ज करू शकतो किंवा न्यायालयाला तशी मागणी करू शकतो. मग या अशा पद्धतीच्या अर्थाच्या आदेशासाठी न्यायालयाकडे तो अर्ज करू शकतो आणि अशा अर्जाची सुनावणी केल्यानंतर न्यायालयाला जे काही योग्य वाटेल अशा पद्धतीचा आदेश न्यायालय त्या संदर्भात जे आहे ते काढू शकतो. त्याला सबक्लॉज सी च्या माध्यमातून म्हटलं गेलं की प्रति हक्क मागणी वगळणं म्हणजे सबक्लॉज सी मध्ये सांगितलं गेलं. मग ती वगळायची की नाही वगळायची हा न्यायालयाचा निर्णय असेल. न्यायालयाला योग्य वाटलं तर वगळू पण शकतं, नाही वाटलं तर ते वगळणार पण नाही. त्यानंतर सबक्लॉज डी बघूया. ऑर्डर 8 रूल 6 आणि सबक्लॉज डी त्याच्यामध्ये म्हटलं गेलं इफेक्ट ऑफ डिसकंटिन्युएशन ऑफ सूट. ऑर्डर डी म्हणजे ऑर्डर 8 रूल 6 आणि सबक्लॉज डी मध्ये काय म्हटलं की इफेक्ट ऑफ डिसकंटिन्युअन्स ऑफ सूट म्हणजे दावा बंद पडल्याचा काय प्रभाव असेल तो त्या सबक्लॉज डी मध्ये सांगितला. इफ इन एनी केस in which the defendant sets up a counterclaim, the suit of the plaintiff is stayed, discontinued, or dismissed, the counterclaim may nevertheless be proceeded with. आता जर समजा या अनुषंगाने म्हटलं गेलं प्रतिवादी जो आहे त्याने काउंटर क्लेम सादर केला असेल आणि अशा त्या प्रकरणामध्ये वादीचा दावा जर हा स्थगित केला किंवा तो जर समजा बंद पाडला किंवा तो जर फेटाळण्यात आला तरीही प्रति हक्क मागणी संबंधीची कार्यवाही जी आहे ही पुढे चालू राहील. म्हणजे सबक्लॉज डी ने काय सांगितलं की वादीने प्रतिवादीच्या विरोधात दावा दाखल केला होता. तो दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादी वादीच्या विरोधामध्ये काउंटर क्लेम दाखल करतो आणि प्रतिवादीने वादीच्या विरोधात काउंटर क्लेम दाखल केल्यानंतर वादीचा जो दावा होता तो दावा स्थगित झाला, तो दावा बंद पडला किंवा तो दावा फेटाळण्यात आला. कोणाचा? वादीचा. मग प्रतिवादीने दाखल केलेला प्रति हक्क मागणी ज्याला आपण म्हणतो काउंटर क्लेम त्याच्यावर काय परिणाम होईल? तर त्याच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. डिफेंडंटचा काउंटर क्लेम आहे तसाच चालू राहील. हे सबक्लॉज डी मध्ये सांगितलं, लक्षात घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपण सबक्लॉज ई रूल 6 च्या अंतर्गत सबक्लॉज ई विचारात घेऊया आणि सबक्लॉज ई मध्ये म्हटलं डिफॉल्ट बाय प्लेंटिफ टू रिप्लाय टू काउंटर क्लेम. डिफॉल्ट बाय प्लेंटिफ टू रिप्लाय टू काउंटर क्लेम म्हणजे प्रति हक्क मागणीस उत्तर देण्यामध्ये वादीने जर कसूर केला तर सबक्लॉज ई मध्ये त्या संदर्भात तरतूद दिलेली बघायला मिळते. इफ द प्लेंटिफ मेक्स डिफॉल्ट इन पुटिंग इन ए रिप्लाय टू द काउंटर क्लेम मेड बाय द डिफेंडंट, the court may pronounce judgment against the plaintiff in relation to the counterclaim made against him or make such order in relation to the counterclaim as it thinks fit. म्हणजे आता प्रतिवादीने वादीच्या विरोधामध्ये काउंटर क्लेम दाखल केला आणि तो काउंटर क्लेम दाखल केल्यानंतर हा प्लेंटिफ जो आहे तर तो रिप्लाय द्यायला त्याच्यामध्ये जर तो टाळाटाळ करत असेल किंवा त्याच्यामध्ये डिफॉल्ट करत असेल किंवा त्याच्यामध्ये तो कसूर करत असेल तर अशा वेळेला कोर्ट जे काही जजमेंट प्रोनाऊन्स करू शकतं वादीच्या विरोधामध्ये काउंटर क्लेमच्या संदर्भामध्ये आणि किंवा ऑर मेक सच ऑर्डर इन रिलेशन टू द काउंटर क्लेम ऍज इट थिंक्स फिट किंवा न्यायालयाला जे उचित वाटेल अशा पद्धतीचा आदेश न्यायालय त्या काउंटर क्लेमच्या संदर्भामध्ये जे आहे त्या ठिकाणी ते पारित करेल. अशा पद्धतीचा इफेक्ट तुम्हाला हा डिफॉल्ट बाय प्लेंटिफ टू रिप्लाय द काउंटर क्लेम ऑर्डर 8 रूल 6 सबक्लॉज ई च्या माध्यमातून विचारात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता पुढच्या सबक्लॉज कडे जाऊया आपण. सबक्लॉज एफ ऑर्डर 8 रूल 6 सबक्लॉज एफ जो आहे तो बोलतो रिलीफ टू डिफेंडंट वेअर काउंटर क्लेम सक्सीड्स. म्हणजे प्रतिवादीची जी काही हक्क मागणी आहे ती जर समजा सफल झाली तर प्रतिवादीला त्या ठिकाणी काय लाभ होऊ शकतो? रिलीफ टू डिफेंडंट वेअर काउंटर क्लेम सक्सीड्स. त्या संदर्भात बोलताना म्हटलं वेअर इन एनी सूट a set of or counter claim is established as a defense against the plaintiff's claim and any balance is found due to the plaintiff or
द डिफेंडंट as the case may be, the court may give judgment to the party entitled to such balance. आता हा सब क्लॉज एफ का कशाच्या संदर्भात बोलतो? हा सेट ऑफच्या संदर्भात पण बोलतो आणि काउंटर क्लेमच्या संदर्भात पण बोलतो. मग सब क्लॉज एफ असं म्हणतो की जेव्हा एखाद्या दाव्यामध्ये हा सेट ऑफ किंवा काउंटर क्लेम एस्टॅब्लिश केला जातो आणि प्लेंटिफच्या विरोधामध्ये प्लेंटिफने जो काही दावा दाखल केलेला असतो तर त्याच्या विरोधामध्ये हा सेट ऑफ किंवा काउंटर क्लेम असतो आणि मग त्याच्या माध्यमातून हे सेट ऑफ केलं किंवा काउंटर क्लेमच्या माध्यमातून जे काही निष्पन्न झालं आणि मग जी काही रक्कम मग ती वादीकडे निघत असेल किंवा प्रतिवादीकडे निघत असेल तर कोणत्या पार्टीने कोणाला द्यावी हे न्यायालय त्या ठिकाणी जे आहे ते सांगेल आणि त्या जजमेंटच्या माध्यमातून कोणती पार्टी कोणती रक्कम घेण्यासाठी पात्र आहे याच्या संदर्भातला उल्लेख त्या न्याय निर्णयामध्ये न्यायालय करेल असं तुम्हाला ऑर्डर 8 रूल 6 सब क्लॉज एफ मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. याच्यानंतर आपण पुढच्या सब क्लॉज कडे जाऊया. सब क्लॉज जी म्हणजे तो या रूलच्या अनुषंगाने शेवटचा असणारा सब क्लॉज ऑर्डर 8 रूल 6 आणि रूल 6च्या अनुषंगाने शेवटचा सब क्लॉज जी. मग त्याच्यामध्ये म्हटलं रूल्स रिलेटिंग टू रिटर्न स्टेटमेंट टू अप्लाय, म्हणजे वेगवेगळ्या कारणावर आधारलेला जो काही बचाव असतो किंवा की रूल्स रिलेटिंग टू रिटर्न स्टेटमेंट टू अप्लाय, तर याला लागू होणारे जे काही नियम आहेत कशाला? WS ला. मग ते कोणते नियम आहेत तर ते सांगताना या रूल 6 सब क्लॉज जे मध्ये म्हटलं द रूल्स रिलेटिंग टू रिटर्न स्टेटमेंट बाय ए डिपेंडंट शॅल अप्लाय टू ए रिटर्न आन्सर टू ए काउंटर क्लेम. म्हणजेच ऑर्डर 8 मध्ये रिटर्न स्टेटमेंटला जे रूल लागू होतात ना तेच नियम कशाला लागू होतील? प्रतिवादीने जो काउंटर क्लेम दाखल केला आणि त्या काउंटर क्लेमला उत्तर देण्याची जबाबदारी ही प्लेंटिफची आहे आणि मग प्लेंटिफ जे उत्तर देईल तर ते प्लेंटिफने डिफेंडंटला दिलेलं उत्तर म्हणजे प्लेंटिफचं रिटर्न स्टेटमेंट अगेन्स्ट काउंटर क्लेम अशा पद्धतीचं असेल. म्हणजे वादी जेव्हा दावा दाखल करतो आणि त्या वादीला उत्तर देण्याची जबाबदारी प्रतिवादीची असते. प्रतिवादी जे उत्तर देतो त्याला आपण रिटर्न स्टेटमेंट असं म्हणतो. पण त्याच दाव्यामध्ये जेव्हा प्रतिवादी काउंटर क्लेम वादीच्या विरोधात दाखल करतो तर अशा वेळेला त्याला दिलं जाणारं जे काही उत्तर आहे तर त्याला सुद्धा रिटर्न स्टेटमेंट असं म्हटलं जातं. आणि म्हणून प्रतिवादीच्या रिटर्न स्टेटमेंटला जे नियम लागू होतात तेच नियम काउंटर क्लेम मध्ये वादीने प्रतिवादीला उत्तर देण्याला सुद्धा लागू होतील. हे या सब क्लॉज जे मध्ये म्हटलेलं तुम्हाला बघायला मिळतं. आता या संदर्भात एक दोन केस लॉ बघूया आणि पुढे जाऊया. राम स्वरूप वर्सेस मंदिर राई AR 2002 ची केस आहे. त्या केसमध्ये म्हटलं ऍप्लिकेशन फॉर काउंटर क्लेम फाइल्ड इन अपिलेट कोर्ट विदाउट टेकिंग स्टेप्स टू फाईल इट बिफोर ट्रायल कोर्ट इज नॉट मेंटेनेबल. बघा ऍप्लिकेशन फॉर काउंटर क्लेम फाइल्ड इन अपिलेट कोर्ट. आता काउंटर क्लेमचं ऍप्लिकेशन कुठं फाईल केलं? अपिलेट कोर्टात फाईल केलं. विदाउट टेकिंग स्टेप्स टू फाईल इट बिफोर अ ट्रायल कोर्ट, म्हणजे ट्रायल खालच्या कोर्टात दाखल न करता ते डायरेक्ट अपिलेट कोर्टात दाखल केलं तर हे मेंटेन होणार नाही. म्हणून काउंटर क्लेम जो आहे तो कुठे दाखल करावा लागतो? तो ट्रायबल म्हणजे ट्रायल कोर्टात, म्हणजे ज्या कोर्टामध्ये तुमचा दावा दाखल केलाय त्याच कोर्टामध्ये तुम्हाला काउंटर क्लेम त्या दाव्याच्या विरोधात करता येतो. म्हणजे खालच्या कोर्टाने त्या ठिकाणी त्या दाव्याचा निकाल लावला आणि मग काउंटर क्लेम तुम्ही अपिलेट कोर्टात वरच्या कोर्टात करत असाल चालणार नाही. इट इज नॉट मेंटेनेबल. दुसरी केस बघा रोहित सिंग वर्सेस स्टेट ऑफ बिहार AR 2007 SC 10. त्या केसमध्ये म्हटलं फायलिंग ऑफ काउंटर क्लेम इज नॉट लिमिटेड टू मनी सूट अँड इट कॅन ऑल्सो बी फाइल्ड इन ए सूट ऑफ ओनरशिप अँड पजेशन. काउंटर क्लेम फक्त मनी सूट मध्ये दाखल केला जातो का? सेट ऑफ फक्त मनी सूट मध्ये दाखल केला जातो, पण काउंटर क्लेम हा मनी सूट आणि त्याच्या इतर पण त्याच्या व्यतिरिक्त इतर गोष्टींसाठी सुद्धा दाखल केला जातो. पण तुम्हाला उदाहरण म्हणून सूट ऑफ ओनरशिप असेल किंवा सूट फॉर पोझिशन असेल त्यामध्ये सुद्धा काउंटर क्लेम जो आहे तो दाखल केला जातो. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. आता इफेक्ट ऑफ काउंटर क्लेम काय आहे हा थोडक्यात समजून घेऊया. पहिला इफेक्ट असं सांगता येईल की काउंटर क्लेम शाल हॅव सेम इफेक्ट ॲज ए क्रॉस सूट. इट इज ट्रीटेड ॲज अ प्लेंट ऑफ द डिफेंडंट. काय परिणाम होतो काउंटर क्लेमचा? सो काउंटर क्लेम शाल हॅव सेम इफेक्ट ॲज अ क्रॉस सूट. काउंटर क्लेमला क्रॉस सूट म्हणता येईल. इट इज ट्रीटेड ॲज प्लेंट ऑफ द डिफेंडंट. तो प्रतिवादीचा प्लेंटच आहे अशा पद्धतीने त्याला मानण्यात येतं. हा झाला पहिला इफेक्ट. दुसरा इफेक्ट प्लेंटिफ हॅज अ राईट टू फाईल अ रिटर्न स्टेटमेंट इन आन्सर टू द काउंटर क्लेम ऑफ द डिफेंडंट. प्लेंटिफला अधिकार आहे रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्याचा
प्लेंटिफ दाखल करत असतो, पण प्लेंटिफला ज्या वेळेला काउंटर क्लेम प्रतिवादी दाखल करतो त्याच्या विरोधामध्ये रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्याचा अधिकार प्राप्त होतो. म्हणून काउंटर क्लेमचा हा दुसरा इफेक्ट आपल्याला सांगता येईल. आणि त्या संदर्भात तिसरा इफेक्ट सांगताना या ठिकाणी जे म्हटलं गेलं, इवन दो ओरिजिनल प्लेंट इज डिसमिस्ड ऑर विथड्रॉन, द काउंटर क्लेम विल बी डिसाइडेड ऑन मेरिट. ओरिजिनल प्लेंट म्हणजे कोणता? वादीने जो दाखल केलेला दावा आहे तो दावा डिसमिस जरी केला गेला तरी प्रतिवादीच्या काउंटर क्लेमवरती कोणताही परिणाम होत नाही, तो आहे तसाच चालू राहतो. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. ही चर्चा करत असताना आतापर्यंत आपण या ठिकाणी ऑर्डर 8, रूल 6 आणि त्यानंतर रूल 6 नंतर सबक्लॉज A to G हे आपण या ठिकाणी विचारात घेतले आणि त्याच्या माध्यमातून काउंटर क्लेम काय आणि सेट ऑफ काय या दोन्ही बाबी समजून घेतल्या. आता एक या संदर्भातला शेवटचा मुद्दा म्हणून या ठिकाणी दोन्हीतला फरक लक्षात घेऊया. बघा, एक म्हणजे सेट ऑफ आणि काउंटर क्लेम या दोन्हीमध्ये काय फरक आहे, तर त्या संदर्भातली या फरकाच्या संदर्भातला जो काही फोटो हा स्क्रीनवरती जो तुम्हाला दिसतोय त्याच्या माध्यमातून दोन्ही मधला फरक हा आपण लक्षात घेऊ शकतो. तर बघा, पहिला फरक सेट ऑफ मध्ये, इट इज ए डिफेन्स ऑफ ए डिफेंडंट टू ए प्लेंटिफ्स ऍक्शन. सेट ऑफ काय? इट इज अ डिफेन्स ऑफ अ डिफेंडंट टू प्लेंटिफ्स ऍक्शन. प्लेंटिफने प्रतिवादीच्या विरोधात जी ऍक्शन घेतलेली असते त्याच्या विरोधातला बचाव म्हणून सेट ऑफला आपण या ठिकाणी लक्षात घेतो. मग काउंटर क्लेम काय आहे? इट इज ए क्रॉस सूट ऑर क्लेम बाय द डिफेंडंट. हा प्रतिवादीचा क्रॉस सूट आहे किंवा म्हणजे तो किंवा क्रॉस क्लेम आहे असं आपण म्हणू शकतो. सेट ऑफ आणि काउंटर क्लेम मधला फरक या पद्धतीने तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. नंबर 2 फरक बघा, सेम ट्रान्झॅक्शन मस्ट बी देअर. सेट ऑफ मध्ये सेम ट्रान्झॅक्शन मस्ट बी देअर म्हणजे वादी जो दावा दाखल करतो आणि त्याच्यामध्ये रिकव्हरी ऑफ मनी मागत असतो तो, मग त्याच पद्धतीने त्या रिकव्हरी ऑफ मनी मध्ये त्या ठिकाणी तुमचा डिफेंडंट जे आहे तर त्याची वजावट करून मागत असतो, कारण डिफेंडंटला सुद्धा वादीकडून काही रक्कम येणं अपेक्षित असतं आणि म्हणून त्या ठिकाणी म्हटलं गेलं की सेम ट्रान्झॅक्शन मस्ट बी देअर. दोन्हीमध्ये जे आहे ते एकच प्रकारचा व्यवहार असतो. आणि काउंटर क्लेम मध्ये म्हटलं सेम ट्रान्झॅक्शन मे नॉट बी देअर, कारण काउंटर क्लेम फक्त हा रिकव्हरी ऑफ मनीसाठीच असेल अशातला भाग नाही, तर काउंटर क्लेम हा पोझिशनसाठी, ओनरशिपसाठी किंवा आणखी दुसऱ्या काही कारणासाठी पण असू शकतो. म्हणून काउंटर क्लेम मध्ये सेम ट्रान्झॅक्शन असलंच पाहिजे हे अपेक्षित नाही. तिसरा फरक सेट ऑफ मध्ये, रिकव्हरी ऑफ मनी रिलेव्हंट. कारण सेट ऑफ मध्ये रिकव्हरी ऑफ मनी जे आहे हाच विषय असतो. सेट ऑफ दुसऱ्या प्रकरणामध्ये जो आहे तो केला जात नाही. आणि काउंटर क्लेम मध्ये म्हटलं रिकव्हरी ऑफ मनी मे नॉट बी देअर अँड इट इज इरिलेव्हंट. कारण काउंटर क्लेम मध्ये फक्त तो तेवढा एकच विषय नसतो. आपण असं जे अगोदर चर्चा केली की ते पोझिशनसाठी पण असू शकतो, ओनरशिपसाठी पण असू शकतो किंवा इतर डॅमेजेस वगैरे किंवा आणखी दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी असू शकतो. मग असं जर असेल तर त्या ठिकाणी रिकव्हरी ऑफ मनी ही गोष्ट इरिलेव्हंट ठरलेली बघायला मिळते. नंबर 4 बघा, सेट ऑफ मध्ये नो नीड टू फाईल ए रिटर्न स्टेटमेंट बाय द प्लेंटिफ. सेट ऑफ मध्ये प्लेंटिफने रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्याची गरज नसते. मग काउंटर क्लेम मध्ये फायलिंग ऑफ रिटर्न स्टेटमेंट बाय द प्लेंटिफ इज नेसेसरी. काउंटर क्लेम मध्ये प्लेंटिफला रिटर्न स्टेटमेंट दाखल करावंच लागतं, पण सेट ऑफ मध्ये प्लेंटिफला रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्याची गरज नसते. आणि 5वा मुद्दा सेट ऑफ मध्ये बघा, द प्लेंटिफ इन ऑर्डर टू एस्टॅब्लिश हिज प्ली मस्ट प्रूव्ह दॅट सेट ऑफ वॉज बार्ड when the plaintiff commenced his action. It is not enough to prove that it was barred at the time when it was pleaded. बघा, प्लेंटिफला त्या ठिकाणी त्याचं जे काही म्हणणं मांडायचं असेल तर त्यावेळेला सेट ऑफ मध्ये काय करणं गरजेचं आहे त्याने, द प्लेंटिफ इन ऑर्डर टू एस्टॅब्लिश हिज प्ली मस्ट प्रूव्ह दॅट द सेट ऑफ वॉज बार्ड व्हेन द प्लेंटिफ कमेन्स हिज ऍक्शन. ज्या वेळेला वादीने दावा दाखल केला त्याच्या अगोदरच किंवा त्या वेळेला हा सेट ऑफ जो आहे तो बार झालेला आहे, म्हणजे तो कालमर्यादेनुसार तो संपलेला आहे. इट इज नॉट इनफ टू प्रूव्ह दॅट इट वॉज बार्ड ऍट द टाइम व्हेन इट वॉज प्लीडेड. ज्या वेळेला तो प्लीड करतोय म्हणजे वादकथन करतोय किंवा तो न्यायालयापुढे वगैरे म्हणतोय, त्यावेळेला तो सेट ऑफ जो आहे तो बाद झालेला नसावा. बाद कधी झालेला असावा? दावा दाखल करण्याच्या अगोदर तो बाद झालेला असावा. तर अशा पद्धतीने हा सेट ऑफ मध्ये प्लेंटिफ त्याचे ऑर्डर जे आहे ती एस्टॅब्लिश करू शकतो.
काउंटर क्लेमच्या बाबतीमध्ये इट इज इनफ फॉर द प्लेंटिफ टू प्रूव्ह दॅट द काउंटर क्लेम वॉज बार्ड वेन इट वॉज प्लीडेड. म्हणजे काउंटर क्लेम बार झालेला आहे, तर तो अशा पद्धतीचं म्हणणं प्लेंटिफ काउंटर क्लेम जेव्हा त्या प्लीड केलं जातं त्यावेळेला सुद्धा तो म्हणू शकतो. म्हणजे काउंटर क्लेम हा बार झालाय हे प्रूव्ह करण्याची वेळ जेव्हा येईल तर ती प्लीडिंग करत असताना सुद्धा केली तरी चालू शकते. पण सेट ऑफ बार झालाय असं जर म्हणायचं असेल तर तो सेट ऑफ बार होणं कधी अपेक्षित आहे? वादीने दावा दाखल करायच्या अगोदर बार होणं गरजेचं आहे. वादी जेव्हा त्या वादपत्रामध्ये वाद कथन करतोय त्यावेळेला तो बाद होणं अपेक्षित नाहीये. म्हणजे सेट ऑफ मध्ये आणि काउंटर क्लेम मध्ये अशा पद्धतीचा फरक जो आहे तो तुम्हाला या पद्धतीने विचारात घेता येईल. त्या दोन संकल्पना आपण त्या ठिकाणी आजच्या लेक्चरमध्ये बघितल्यात. दुसरा एक मुद्दा, एक शॉर्ट नोट म्हणून आपण ज्याला विचारात घेऊ शकतो, म्हणजे या पाठीमागे चर्चा करत असताना सेक्शन 151चा उल्लेख झाला होता आणि सेक्शन 151 जे आहे तर ते हायकोर्टाच्या इनहेरंट पॉवरच्या संदर्भामध्ये बोलतं. कारण आता वेळ आहे म्हणून आपण 2-5 मिनिटं त्याच्या संदर्भात चर्चा करू शकतो, म्हणून तो मुद्दा मी त्या ठिकाणी घेतोय. कारण ह्या ज्या दोन संकल्पना आपल्याला चर्चा करायची होती त्या ऑलरेडी चर्चा करून झालेल्या आहेत. म्हणून राहिलेल्या 2-5 मिनिटांमध्ये आपण इनहेरंट पॉवर ऑफ द कोर्ट त्या काय आहेत आणि त्या कोणत्या सेक्शन मध्ये सांगितल्यात त्याचं थोडक्यात चर्चा करूया आणि मग पाहिजे थांबूया. द इनहेरंट पॉवर ऑफ द हायकोर्ट ज्याला आपण अंगभूत शक्ती असं म्हणतो. मग ह्या इनहेरंट पॉवर काय? ऑल सच पॉवर्स ॲज मे बी नेसेसरी टू डू द राईट अँड टू अनडू ए रॉंग इन कोर्स ऑफ द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ द जस्टिस कॉन्स्टिट्यूट अन इनहेरंट पॉवर ऑफ द कोर्ट. अंगभूत शक्ती कशाला म्हणायचं हे सांगत असताना म्हटलं गेलं ऑल सच पॉवर्स, ज्या काही म्हणजे सर्व प्रकारच्या शक्ती, ॲज मे बी नेसेसरी सर्व प्रकारच्या शक्ती ज्या कशासाठी आवश्यक आहेत? टू डू द राईट योग्य करण्यासाठी, अँड टू अनडू अ रॉंग जे चुकीचं आहे ते टाळण्यासाठी, इन द कोर्स ऑफ द ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ द जस्टिस न्यायाचा उद्देश सफल करण्यासाठी किंवा न्यायाच्या उद्देशापर्यंत पोहोचण्यासाठी जे करणं उचित आहे आणि जे अयोग्य आहे जे टाळणं गरजेचं आहे. म्हणजे योग्य करण्यासाठी आणि अयोग्य टाळण्यासाठी न्यायाच्या उद्देशापर्यंत पोहोचण्याच्या अनुषंगाने न्यायालयाला ज्या ज्या काही शक्ती असतात, जे जे काही अधिकार असतात तर त्यांना इनहेरंट पॉवर म्हटलं जातं. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. इनहेरंट पॉवर इज इन ऍडिशन टू द पॉवर्स कन्फर्ड ऑन द कोर्ट बाय द लॉ. इनहेरंट पॉवर काय असतात? कायद्याच्या माध्यमातून न्यायालयाला जे अधिकार दिलेले असतात त्याला ते ऍडिशन असतात, त्याच्यापेक्षा ते जास्तीचे असतात. इनहेरंट कारण त्या न्यायालयामध्ये निहित असतात. This power, the inherent power is in addition to the powers conferred on the court by the law. This power is complementary to the powers conferred by the statute. कायद्याच्या माध्यमातून जी पॉवर न्यायालयाला दिली गेली तर त्याला ऍडिशन तर ही पॉवर आहेच आहे, तर ही पॉवर त्याला पूरक स्वरूपाची आहे, कॉम्प्लिमेंटरी आहे असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. त्याच्यावरती भाष्य करत असताना एका केस लॉच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाने मत नोंदवलं. PA अशरफ वर्सेस AL मुजिबिर रेहमान AR 2008 मद्रास NOC 362 असं त्या केसचं सायटेशन आहे. आणि मग कोर्ट असं म्हणतं, इनहेरंट पॉवर ऑफ द कोर्ट कॅन बी एक्सरसाइज टू गिव्ह डायरेक्शन्स टू पोलीस अथॉरिटीज टू रेंडर इट्स एड फॉर एन्फोर्समेंट ऑफ डिक्री और ऑर्डर ऑफ टेम्पररी इंजंक्शन और डिक्री ऑफ परमनंट इंजंक्शन ग्रांटेड बाय सिव्हिल कोर्ट. या केसमध्ये काय म्हणतो सुप्रीम कोर्ट? या न्यायालयाच्या ज्या काही अंगभूत शक्ती आहेत, ह्या अंगभूत शक्ती कशासाठी एक्सरसाइज केल्या जाऊ शकतात? तर त्या सांगत असताना म्हटलं टू गिव्ह डायरेक्शन टू पोलीस अथॉरिटीज. पोलीस अथॉरिटीला सूचना देण्याच्या अनुषंगाने किंवा निर्देश देण्याच्या अनुषंगाने त्या वापरल्या जाऊ शकतात. टू रेंडर इट्स एड पोलिसांनी त्यांची कुमक किंवा त्यांची मदत फॉर द एन्फोर्समेंट ऑफ डिक्री ऑर ऑर्डर ऑफ टेम्पररी इंजंक्शन ऑर डिक्री ऑफ परमनंट इंजंक्शन ग्रांटेड बाय द सिव्हिल कोर्ट. दिवाणी न्यायालयाने जे काही तात्पुरता किंवा कायमस्वरूपी मनाई हुकुमाचा जो काही आदेश दिलेला असेल त्याची अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस अथॉरिटीने त्यांची मदत हे एन्फोर्समेंट करण्यासाठी द्यावी अशा पद्धतीचा आदेश हे न्यायालय पोलीस अथॉरिटीला देऊ शकतं. हा आदेश देण्याचा जो काही अधिकार आहे तो इनहेरंट अधिकार आहे असं या केसमध्ये म्हटलेलं तुम्हाला बघायला मिळतं. मग CPCचं सेक्शन 151 जे आहे त्या सेक्शन 151 मध्ये म्हटलं गेलं की सेव्हिंग ऑफ इनहेरंट पॉवर ऑफ द कोर्ट. मग सेक्शन 151 CPCचं काय सांगतं? Nothing in this code shall be deemed to limit or otherwise affect the inherent power of the court to make such orders as may be necessary for the ends of justice or to prevent abuse of the process of the court.
सेक्शन 151 सांगितलं, या सीपीसी मध्ये काही जरी सांगितलेलं असलं तरी न्यायालयाला काही अंगभूत अधिकार आहेत आणि त्या अंगभूत अधिकारावरती सीपीसी मधले कोणतीही तरतूद जी आहे ती मर्यादा आणणार नाही. मग फॉर द एंड्स ऑफ जस्टिस, न्यायाचा उद्देश सफल करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक वाटेल तशा पद्धतीचे आदेश न्यायालय देऊ शकतं. ऑर टू प्रिव्हेंट अब्यूज ऑफ द प्रोसेस ऑफ द कोर्ट, न्यायालयीन प्रक्रियेचा गैरवापर करण्याला थांबवण्याच्या अनुषंगाने न्यायालय त्याला वाटेल त्या पद्धतीचे आदेश देऊ शकतं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो, अकॉर्डिंग टू सेक्शन 151, court can evoke its inherent powers in in the following case. That following case means first to secure the ends of the justice, न्यायाचा उद्देश सफल करण्यासाठी. नंबर 2, टू प्रिव्हेंट अब्यूज ऑफ द प्रोसेस ऑफ द कोर्ट, न्यायालयीन प्रक्रियेचा गैरवापर टाळण्यासाठी न्यायालय अंगभूत शक्तींचा वापर जो आहे ते करू शकतं. या संदर्भात केस लॉ दिली, महंत दास वर्सेस गंगादास, AR 1961, SC 882. त्या केसमध्ये कोर्ट असं म्हणतं, टू अचीव एंड्स ऑफ जस्टिस इट कॅन एक्सटेंड टाइम फॉर पेमेंट ऑफ कोर्ट फीस. न्यायालयाचा उद्देश सफल करण्याच्या अनुषंगाने न्यायालय काय करू शकतं, इनहेरंट पॉवरचा वापर करून एक्सटेंड टाइम फॉर पेमेंट ऑफ कोर्ट फीस, न्यायालयाची फी पेड करण्यासाठी टाइम जे आहे ते वाढवून देऊ शकतं. आणि हा टाइम वाढवून देण्याचा अधिकार म्हणजे न्यायालयाचा अंगभूत अधिकार आहे असं त्या ठिकाणी म्हणता येईल. दुसरी केस लॉ, चितीवाला ज्यूट मिल्स वर्सेस जयपी सिमेंट, AR 2004, SC 1687. त्या केसमध्ये कोर्ट असं म्हणतं, इनहेरंट पॉवर्स कॅन बी एक्सरसाइज फॉर द पर्पजेस ऑफ कन्सॉलिडेशन ऑफ सूट्स. जे काही सूट्स दाखल केले गेले असतात त्यांचं एकत्रीकरण करण्यासाठी न्यायालय त्यांचा अंगभूत अधिकार वापरू शकतं, हे 2004च्या केसमध्ये म्हटलं. या संदर्भातली शेवटची केस, बॅनर्जी वर्सेस मधुकर, AR 2006, SC 1260. या केसमध्ये म्हटलं, द इनहेरंट पॉवर्स ऑफ द कोर्ट आर इन ऍडिशन टू द पॉवर्स स्पेसिफिकली कन्फर्ड ऑन द कोर्ट बाय द स्टॅट्यूट. इट कॅन बी रिसॉर्टेड टू इन द इंटरेस्ट ऑफ जस्टिस. न्यायालयाला मिळालेल्या अंगभूत अधिकार ज्या इनहेरंट पॉवर ज्या आहेत ह्या इन ऍडिशन असतात. कायद्याच्या माध्यमातून न्यायालयाला जे काही अधिकार दिलेले असतात त्याच्या व्यतिरिक्त न्यायालयामध्ये ज्या अधिकार निहित आहेत त्यांना इनहेरंट पॉवर असं म्हटलं जातं. आणि फॉर एंड ऑफ जस्टिस ऑर फॉर द इंटरेस्ट ऑफ जस्टिस, त्या इनहेरंट पॉवर न्यायालयाकडून ज्या आहेत त्या वापरल्या जातात. तर असं सेक्शन 151 सीपीसीचं जे आहे ते ह्या पद्धतीने तुम्ही विचारात घेऊ शकता. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण दोन संकल्पना ऑर्डर 8 मध्ये रूल 6 आणि 6A to G च्या माध्यमातून लक्षात घेतल्या, त्या म्हणजे सेट ऑफ आणि काउंटर क्लेम. आणि याच्या व्यतिरिक्त आपण इनहेरंट पॉवर ऑफ कोर्ट सेक्शन 151 सीपीसी त्या संदर्भात चर्चा केलेली आहे. तर आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबूया. शक्य झालं तर संध्याकाळी पुन्हा सीपीसीच्या संदर्भात लेक्चर घेतलं जाईल.